जत तालुक्यातील गोळेश्वर येथे लांडग्याच्या हल्ल्यात 3 शेळ्या ठार झालेले आहेत, तर वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी वनमित्र संघटनेने केलेली आहे. गावापासून अंतरावरच वस्ती असलेल्या शेतीमध्ये शेतकरी सैनपा गुंडा तांबे राहतात. त्यांच्या गोठ्यातील गुरुवारी शेळ्यांवर लांडग्याच्या कळपानं हल्ला करून 3 शेळ्या ठार केल्या. पशुवैद्यकीय अधिकारी खांडेकर यांनी वैद्यकीय तपासणी करीत हा हल्ला लांडग्यांचा असल्याचा निष्कर्ष व्यक्त केलाय. यावेळी वनविभागाचे वनपाल प्रकाश गडदे यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तलाठी स्वप्नील घाडगे यांनी पंचनामा केलाय. लांडग्यांच्या हल्ल्यांमध्ये 30,000 नुकसान झाल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, तर शेतकऱ्यांना वनविभागानं योग्य मोबदला द्यावा अशी मागणी करण्यात आली. ग्रामीण भागात डुकरांमुळे शेतीचं मोठं नुकसान होत आहे. वनविभागानं वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशीही मागणी मानवमित्र संघटनेनं केली आहे. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी.